नमस्कार, सुपर किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पाहूया खुसखुशीत गोड शंकरपाळी कशी बनवायची। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। यासाठी मी सर्व प्रमाण वाटीने मोजून घेणार आहे। 4 वाटी मी मैदा घेतलेला आहे। मैदा चाळून घेतलेला आहे। त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घ्यायचे आहे। तूप छान गरम करून मैद्यात मिसळून घ्यायचं आहे। अगोदर तूप गरम असेल तेव्हा चमच्याने मिक्स करून घ्यायचे। हे थोडंसं कोमट झाल्यावर हाताने छान चोळून तूप मैद्याला लावून घ्यायचे। यामुळे शंकरपाळी खुसखुशीत होतील। हे पहा, पिठाची छान मूठ होत आहे, म्हणजेच आपले तुपाचे प्रमाण अगदी योग्य आहे। आता यात त्याच वाटीने 1 वाटी साखर आणि पाऊण वाटी दूध घ्यायचे आहे। आता हे फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे। साखर विरघळली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे दूध थंड झाल्यावर आपल्याला पिठात मिसळायचे। यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालायची आहे आणि 2 चिमूट मीठ घालायचे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे। आता यात थंड झालेलं आपण दूध घालूया। दूध थोडं थोडं घालत आपल्याला हे मळून घ्यायचे। आपले हे शंकरपाळे खुसखुशीत होतीलच आणि तेलातही विरघळणार नाहीत। तुमचे शंकरपाळी जर तेलात विरघळत असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी काही टिप्स सांगणार आहे। हे पहा, दुधाचं प्रमाण अगदी योग्य आहे। आपल्याला हे पूर्ण दूध या मिश्रणासाठी लागलेलं आहे। आता हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया। अर्धा तास झालेला आहे। आता आपण याचे गोळे बनवूया। एवढ्या पिठाचे 4 गोळे झालेले आहेत। आता आपण शंकरपाळी बनवायला घेऊया। आता यातील एक गोळा घेऊन आपण जाडसर लाटून घेऊया। लाटताना तेल किंवा पीठ लावण्याची गरज नाही। आता याच्या कडा काढून आपण चौकोनी आकार करून घेऊया। आता तुम्हाला लहान मोठ्या जशा हव्या तशा शंकरपाळी कट करून घ्यायच्या आहेत। तुम्ही चाकूनेही शंकरपाळी कट करू शकता। याच प्रकारे मी सर्व गोळे लाटून शंकरपाळी बनवून घेणार आहे। हे पहा, एवढी जाड अशी मी शंकरपाळी बनवून घेतली आहे। आता आपण शंकरपाळी तळण्यासाठी तेलाचे टेम्परेचर चेक करूया। तेलात एक छोटासा पिठाचा गोळा टाकूया। असे मध्यम बुडबुडे आले पाहिजे, म्हणजे मीडियम तेल गरम आहे। तेल जास्त कडक गरम करायचे नाही। झाऱ्यावर शंकरपाळी ठेवून आपल्याला तेलात सोडायची आहे, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही। आणि हे आपल्याला लो फ्लेमवर तळून घ्यायचे आणि मिनिटभर आपल्याला हे हलवायचे नाहीत। शंकरपाळी तेलात सोडल्यावर लगेच झाऱ्याने हलवली तर ती तेलात विरघळू शकतात। थोडासा रंग बदलला की आपण झाऱ्यानेही आलटून पलटून तळून घेऊ शकतो। लो फ्लेमवर शंकरपाळी तळल्यामुळे शंकरपाळी आतून तळले जातील आणि शंकरपाळी खुसखुशीत होतील। लो फ्लेमवर शंकरपाळी तळण्यासाठी 4 ते 5 मिनिट लागतील। हाय फ्लेमवर शंकरपाळी तळली तर आतून कच्चे राहतील आणि खुसखुशीत होणार नाहीत। शंकरपाळी छान तळले आहेत। आता आपण काढून घेऊया। असा कलर आल्यावर आपल्याला शंकरपाळी काढून घ्यायची आहे, कारण शंकरपाळी तेलातून काढल्यावरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते। याच प्रकारे मी सर्व शंकरपाळी तळून घेणार आहे। शंकरपाळी गरम असताना मऊ असतात, खुसखुशीत नसतात, पण ती थंड झाल्यावर खुसखुशीत होतात। ही पहा, सर्व शंकरपाळी तळून झाली आहेत। माझी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका।